नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण तृतीय पाठ सुक्तीसुद्धा याची प्रस्तावना बघितली. आता आपण वळूया आपल्या पाठाकडे. तृतीय पाठातलं पहिलं सुभाषित आहे विद्या नाम नरस्य रूपम अधिकम. मुलांनो, सध्या काय परिस्थिती ओढवली आपल्यावर? तर कोरोनाजन्य संसर्गजन्य परिस्थिती. तर या परिस्थितीमध्ये आपल्याला कोणत्या ज्ञानाचा आधार घ्यावा लागतोय? तर आपल्याला आधार घ्यावा लागतोय तंत्रज्ञानाचा. हे तंत्रज्ञान 100% लोकांनी यापूर्वी अवगत केलेले नव्हते, पण आता मात्र 90% लोकांनी हे तंत्रज्ञान अवगत केलेले आहे. मुख्यतः आपण शिक्षक आणि विद्यार्थी या तंत्रज्ञानाचा वापर करूनच आपण एकमेकांना जोडलो गेलो आहे. तर मुलांनो, या सृष्टीमध्ये या जगात कोणतेही ज्ञान हे वाया जाणारे नसते. ज्ञान सतत प्राप्त करत असले पाहिजे. आपण 10वी पास झालो, 12वी पास झालो, नंतर आपण ग्रॅज्युएट झालो म्हणजे आपलं शिक्षण संपलं, तर असं नाही. तर आपण शिकत असलं पाहिजे. अशी उदाहरणं अनेकांनी दिली. आपले अब्दुल कलाम, त्यांचं तर घोषवाक्य आहे की आपण शिक्षक हा आजन्म विद्यार्थी असतो. म्हणजे शिक्षकाने नेहमी शिकत असले पाहिजे. तसंच आम्ही हे नवीन तंत्रज्ञान शिकले आणि तुमच्यापर्यंत आपला अभ्यासक्रम आम्ही पोहोचवत आहे. तर असेच काही महत्त्व सांगणारे आपलं पहिलं सुभाषित. विद्या नाम नरस्य रूपम अधिकम प्रच्छन्न गुप्तम धनम. म्हणजे काय? तर विद्या हे अधिक सौंदर्य वाढवणारे धन होय. प्रच्छन्न गुप्तम म्हणजे अत्यंत गुप्त असणारे असे धन होय. नरस्य रूपम अधिकम, पुरुषाचे अधिक असणारे सौंदर्य. अधिक म्हणजे काय? पुरुष सुंदर दिसायला लागतात असं तर नव्हे, तर पुरुषाचे व्यक्तिमत्व हे सुंदर बनत जाते. ज्ञानामुळे पुरुषांच्या व्यक्तिमत्वात वाढ होत जाते. आणि प्रच्छन्न गुप्तम धनम म्हणजे सुरक्षित असणारे धन. सुरक्षित म्हणजे काय? हे विद्याधन ज्याच्याजवळ आहे त्याला कोणी चोरू शकत नाही, हिसकवू शकत नाही, म्हणून याला सुरक्षित म्हटलंय, है ना. तर विद्या म्हणजेच पुरुषांचे व्यक्तिमत्व वाढवणारे धन आणि सुरक्षित असणारे धन. हे पहिल्या पंक्तीत सांगितलंय. पुढे म्हटलंय की विद्या गुरुनाम गुरु. विद्या ही सर्व गुरूंची गुरु असते. भोग करी यश सुख करी. भोग देणारी असते, यश देणारी असते आणि सुख देणारी असते. भोग देणारी म्हणजे काय? उपभोग प्राप्त करून देणारी म्हणजे काय? तर आपल्या घरामध्ये आपले आई वडील, आपले पालक जे आपल्याला सांभाळतात, ते काहीतरी काम करतात आणि ते काहीतरी काम करतात त्या मोबदल्यात त्यांना धन पैसा प्राप्त होतो आणि ज्यामुळे आपला चरितार्थ चालतो. जर ज्ञान असेल तर तुम्हाला चांगला चरितार्थ प्राप्त होईल. जर ज्ञान नसेल तर चरितार्थ पण त्याच प्रतीचा प्राप्त होईल. म्हणून सुभाषितकारांनी म्हटलंय की विद्या हीच भोग देणारी, यश देणारी आणि सुखी करणारी असते. विद्याच बंधुजनो विदेश गमने. म्हणजे काय? तर विदेशात जाताना हे ज्ञान आपल्याला बंधूप्रमाणे सहाय्य करणारे ठरते. सध्या आपण विदेशात गेल्यावर काय, कोणत्याही नवीन गावात प्रवेश करतो तर आपल्या नवीन तंत्रज्ञानाच्या आधारावर गुगल मॅप ओपन करतो आणि रस्ते पटापट शोधतो. पण यापूर्वी तर गुगल मॅप नव्हता. मग त्यावेळी काय होतं? फक्त ज्ञान. आपल्या ज्ञानाच्या आधारावर लोक सर्व ठिकाणी प्रवास करत होते. उदाहरणार्थ आपला वास्को द गामा, ज्याने भारताचा शोध लावला, है ना. तर ज्ञानाच्या आधारावर व्यक्ती बंधूप्रमाणेच आपल्याला सहाय्य मिळत असते. व्यक्ती कुठेही पोहोचू शकतो. विद्या गुरुनाम गुरु आणि सर्व गुरूंची गुरु म्हणजेच की विद्या हे ज्ञान होय. आणि म्हणून सुभाषितकार म्हणताय की सर्व गुरूंची गुरु असणारी ही विद्या मनुष्यांनी अवश्य प्राप्त केली पाहिजे. विद्या नाम नरस्य रूपम अधिकम प्रच्छन्न गुप्तम धनम. विद्या भोग करी यश सुख करी. विद्या गुरुनाम गुरु. विद्या विदेश गमने बंधुजनो. विद्या परम दैवतम. विद्या हेच श्रेष्ठ दैवत आहे. परम म्हणजे श्रेष्ठ असणारे दैवत. आणि विद्याच ही सर्व गुरूंची गुरु होय. याप्रमाणे सुभाषितामध्ये स्पष्ट केले आहे. या सुभाषिताचं भाषांतर मी खाली टेक्स्टमध्ये दिलेलं आहे. या सुभाषितामध्ये मुलांनो काही शब्दार्थ, कठीण शब्दार्थ बघा. प्रच्छन्न गुप्तम म्हणजे अत्यंत गुप्त असणारे, म्हणजे सुरक्षित असणारे.
याप्रमाणे अर्थ होतो भोग करी म्हणजेच उपभोग देणारी, सुख करी सुख देणारी, याप्रमाणे शब्दार्थ पहिल्या सुभाषितात निघतात. नंतर या सुभाषितात विशेषणे आली आहेत बघा. धनम, धनम शब्दाचं विशेषण झालं प्रच्छन्न गुप्तम, म्हणजे अत्यंत गुप्त असणारे. विद्या शब्दाचे विशेषणे भरपूर आहेत सुभाषितात, पण मी इथे दोन दाखवलेत, भोग करी सुख करी, भोग देणारी आणि सुख देणारी. प्रच्छन्न गुप्तम धनम हे दोन सुभाषित जोडून घेतले तरी ते विद्या शब्दाचं विशेषण तयार होतं. परम दैवतम हे सुद्धा विद्या शब्दाचं विशेषण आहे. ओके, तर तसंच पशु, पशु म्हणजे कसे असतात, विद्याविहीन. शेवटच्या चरणात सांगितलंय विद्याविहीन पशु. या सुभाषितातली सुक्ती म्हणजे हीच आहे की विद्याविहीन पशु, विद्येशिवाय असणारा खरोखर पशु होय. इतकी महत्वाची विद्या, इतकी महत्वाचे ज्ञान ज्याच्याजवळ नाही तो म्हणजे पशूच प्रमाणे होय. मग पशुची, पशु हे विशेषण विद्याविहीनसाठी वापरलं गेलेलं आहे. त्यानंतर या सुभाषितात संधी आल्या आहेत रूपम मधिकम, यात हलंत शब्द आहे रूपम, आणि या म हलंतमध्ये अ स्वर मिसळला गेला म्हणून तिथे संधी झाली रूपम अधिकम. याप्रमाणे हे पहिल्या सुभाषितावरील विशेषणे आणि संधी आहेत.